नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण एक प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता मागील व्हिडिओमध्ये. तो म्हणजे कॅपिटल अकाउंटचा हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केला होता. त्यानंतरचा जो भाग आहे त्या काही नोट्स आहेत त्या नोट डाऊन करून घेणं गरजेचं आहे. करंट अकाउंट बॅलन्स मे बी डेबिट और क्रेडिट बॅलन्स. करंट अकाउंटचं बॅलन्स हे डेबिट पण राहू शकतं आणि हे क्रेडिट पण राहू शकतं. त्यानंतर इन द ॲब्सेन्स ऑफ इन्स्ट्रक्शन कॅपिटल अकाउंट शुड बी प्रिपेअर्ड बाय फ्लक्च्युएटिंग कॅपिटल मेथड. याचा अर्थ काय, जर प्रॉब्लेममध्ये तुम्हाला करंट अकाउंट दिलाच नसेल, इट इज ॲज्युम दॅट मेथड इज फ्लक्च्युएटिंग कॅपिटल मेथड. म्हणजे करंट अकाउंट असेल तर त्याला फिक्स्ड कॅपिटल मेथड म्हणा आणि करंट अकाउंट नसेल तर त्याला फ्लक्च्युएटिंग कॅपिटल मेथड म्हणा. नेक्स्ट, इंटरेस्ट ऑन लोन ऑफ पार्टनर इज ट्रीटेड एज लायबिलिटी. इंटरेस्ट ऑन लोन जो आहे तो लायबिलिटी समजून घ्या आणि ते कुठे दाखवा तुम्ही, क्रेडिट टू पार्टनर्स current account. But when there is no current account, partners are maintained fluctuating capital method, then interest on loan of partner credited to partners capital. म्हणजे थोडक्यात काय, इंटरेस्ट ऑन लोन करंट अकाउंट असेल तर करंट अकाउंटला दाखवा, नसेल तर ते कुठे दाखवा तुम्ही, कॅपिटल अकाउंटला दाखवा. नाउ दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. नाउ वी आर गोइंग टू स्टडी हा जो प्रॉब्लेम पूर्वीचे जे मेथडमध्ये, म्हणजे ॲक्च्युली जो काही जुना सिलेबस आहे 2019-20 पर्यंत जो काही होता सिलेबस, त्याच्यामध्ये कॅपिटल म्हणजे फायनल अकाउंट 15 मार्कासाठी होता, त्याच्या अगोदर 20 मार्कासाठी होता आणि आता या वर्षापासून यामध्ये काही चेंजेस करण्याचा विचार चालू आहे. कदाचित ते 15 मार्काचे वेटेज कमी करून हे 12-13 मार्क सुद्धा केलं जाऊ शकतं, पण ठीक आहे, पण ॲडजस्टमेंट असणारच आहे. जरी समजा या ठिकाणी वेटेज कमी केलं तरी आपल्याला काही त्या सर्व काही ॲडजस्टमेंट आहेत ना पूर्वीच्या सिलेबसमध्ये, त्या सर्व ॲडजस्टमेंट दिलेल्या आहेत ना, त्या सर्व ॲडजस्टमेंट परत विचारल्या जाऊ शकतात. ओके, तर बघा या सगळ्या ॲडजस्टमेंट आहेत. आपल्या सर्व ॲडजस्टमेंट बघायचे, एक एक ॲडजस्टमेंट आपल्याला लर्न करायचे आणि आपल्याला हे सर्व काही समजून घ्यायचं आहे, शिकून घ्यायचं आहे. तर माय डिअर स्टुडंट्स, वन थिंग यू शुड बी कीप इन माइंड दॅट इज, एक मिनिट, हां, सो ऑल दीज ॲडजस्टमेंट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. सो ॲडजस्टमेंट आपण समजून घेणं आवश्यक आहे. प्रिव्हियस इयरमध्ये आपण बघितलं होतं की प्रिव्हियस इयरमध्ये आपण तर इथं बघू शकता एकूण किती ॲडजस्टमेंट आहेत. एकूण तुमच्या 21 ॲडजस्टमेंट आहेत. तर हे नावाला 21 ॲडजस्टमेंट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ॲडजस्टमेंटमध्ये सुद्धा आणखीन वेगवेगळ्या ॲडजस्टमेंट राहू शकतात. सो डोंट वरी, लास्ट इयरमध्ये आपण या काही ॲडजस्टमेंट लर्न केले, परंतु आपण परत एकदा नव्याने ह्या सर्व ॲडजस्टमेंट लर्न करणार आहोत. तर ह्याच्यामुळे आपल्याला काय काय समजणार आहे, त्या सर्व गोष्टी दिलेत तुम्हाला. ते मिनिंग ऑफ फायनल अकाउंट म्हणजे काय, त्याचं नीड आणि इम्पॉर्टन्स काय, त्याचे इफेक्ट्स कसे होतात, हे सर्व आपण समजून घेणार आहोत. तर ॲज पर द सोल ट्रेडिंग कन्सर्न वी विल ऑल्सो प्रिपेअर फायनल अकाउंट. ज्याप्रमाणे आपण लास्ट इयरमध्ये सोल ट्रेडरचं फायनल अकाउंट लर्न केलं होतं, त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण फायनल अकाउंट लर्न करणार आहोत. सो ऑल दीज आर द बेसिक स्टेप्स. तर ह्या सगळ्या काय तुमच्या बेसिक स्टेप्स आहेत. त्या कोणकोणत्या स्टेप्स आहेत तुम्ही तर बघू शकता या स्लाइडमध्ये. जसं की आपण अकाउंटच्या स्टेप्स आहेत, ट्रान्झॅक्शन सुरुवात होतात. सो देर आर बेसिकली टू टाइप्स ऑफ ट्रान्झॅक्शन, कॅश ट्रान्झॅक्शन और क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स. मीन्स वेन वी सोल्ड गुड्स and we received cash immediately, that is called cash transaction. Means either cash received or when we are going to pay cash immediately, so that is called cash transaction. In credit transactions we are not going to pay cash immediately or we are not going to receive cash immediately, that is called credit transactions. Means that amount which either we are going to pay in future or either that amount we are going to receive in future. तर आपण ते कॅश परचेस, क्रेडिट परचेस, कॅश सेल्स, क्रेडिट सेल्स ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतोच. ठीक आहे, तर त्यानंतर त्या ट्रान्झॅक्शनच्या मदतीनं आपण काय करतो, जर्नल करतो. जर्नल किंवा सबसिडी बुक, जसं परचेस बुक आहे, सेल्स बुक आहे, परचेस रिटर्न बुक आहे, सेल्स रिटर्न बुक आहे, बिल्स रिसिवेबल बुक, बिल्स पेबल बुक, कॅश बुक, ह्या सगळ्या गोष्टी. काही हे सबसिडी बुक्स आपण 11th मध्ये लर्न केलेले आहे, पण यावेळेस आपण काय करणार आहोत, पण हे बिल्स पेबल आणि बिल्स रिसिवेबल हे आपण सबसिडी बुक्स यावर्षी बघणार आहोत. त्यासाठी एक सेपरेट टॉपिक आहे, बिल्स ऑफ एक्सचेंज. मग ट्रान्झॅक्शन नंतर जर्नल नंतर लेजर आणि लेजर नंतर ट्रायल बॅलन्स, आणि ट्रायल बॅलन्स आणि ॲडजस्टमेंटच्या मदतीने आपण ट्रेडिंग अकाउंट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट लर्न करणार आहोत. सो फायनल अकाउंट प्रिपेअर्ड फॉर द फॉलोइंग पर्पज. कोणकोणते पर्पजेस आहेत तुम्ही बघू शकता. So the first object, why we prepare final account, the first object is to know
व्हॉट इज एक्झॅक्टली ग्रॉस प्रॉफिट और ग्रॉस लॉस ऑफ द बिझनेस कन्सर्न. आपल्या बिझनेसचं एक्झॅक्टली ग्रॉस प्रॉफिट किती आहे, हे ग्रॉस लॉस किती आहे हे समजून घेण्यासाठी आपण फायनल अकाउंट तयार करतो. फायनल अकाउंटमध्ये ट्रेडिंग अकाउंट तयार करतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. का करतो? टू फाइंड आउट नेट प्रॉफिट और नेट लॉस ऑफ द बिझनेस कन्सर्न. आपल्या बिझनेसला एकूण नेट प्रॉफिट किती झालाय, नेट लॉस किती झालाय तो समजण्यासाठी आपण काय करतो? प्रॉफिट अँड लॉस अकाउंट करतो. आणि नंतर फायनान्शियल पोझिशन, टू नो फायनान्शियल पोझिशन ऑफ द बिझनेस वी आर गोइंग टू प्रिपेअर बॅलन्स शीट. आपण बॅलन्स शीट तयार करत असतो. सो टू नो what is amount receivable and amount payable. So there are two types of persons which is related to our business concern, that is debtor or creditors. आता debtors means काय? So to whom we sold goods on credit, ज्यांना आपण उधारीवर माल विकलाय असे एकूण किती ग्राहक आहेत. To whom we have to pay the money, जे काही पैसे आहेत ना, means when we buy goods on credit basis and we are not going to pay money, we are going to pay money in future, that is called creditors. Creditors means to whom amount is payable, ज्यांना आपण पैसे देणे आहोत त्यांना आपण काय म्हणतो? क्रेडिटर्स असं म्हणतो. टू प्रिपेअर व्हेरियस अकाउंटिंग फॉर फ्युचर प्लॅनिंग, फ्युचरसाठी आपल्याला अकाउंटिंग प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. व्हॉट आर द सोर्सेस अँड व्हॉट आर द ॲप्लिकेशन ऑफ फंड, म्हणजे पैसा हा कोणकोणत्या मार्गाने येतो आणि तो आपण कशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट करतो, त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आपल्या बिझनेसचं व्हॅल्युएशन करण्यासाठी सुद्धा आपल्याला हे फायनल अकाउंट गरजेचं आहे. अँड वी हॅव टू पे टॅक्स टू द गव्हर्नमेंट, आपल्याला गव्हर्नमेंटकडला टॅक्स भरणं आवश्यक आहे, त्यासाठी सुद्धा हे अकाउंट्स आपण तयार करीत असतो. तर हे बघा, ट्रायल बॅलन्स बेसिकली प्रिपरेशन ऑफ फायनल पार्टनरशिप फायनल अकाउंट. फायनल अकाउंट आपण तयार करत असताना तुम्हाला ट्रायल बॅलन्स दिली जाते. ट्रायल बॅलन्समध्ये नेमकी काय असतात? तर ह्या सर्व गोष्टी असतात. ट्रायल बॅलन्समध्ये ह्या एकूण तुमच्या 6 गोष्टी मेन इम्पॉर्टंट आहेत. त्या आहेत तुमच्या असेट्स. सर्व असेट्सचे बॅलन्स ते डेबिट असणार आहे. मग ते फिक्स्ड असेट असो किंवा करंट असेट असो, त्यांचे बॅलन्स काय असणार आहे? डेबिट असणार आहे. सर्व लायबिलिटीचे बॅलन्स काय असणार आहे? क्रेडिट असणार आहे. इक्विटी मीन्स कॅपिटल रिझर्व्ह फंड, जे काही ओनर्स फंड असतो त्याला आपण इक्विटी असं म्हणतो, आणि ते सुद्धा कुठे दाखवतो? आपण क्रेडिटला दाखवतो. ड्रॉइंग म्हणजेच काय? हा वैयक्तिक खर्च आहे, तो कुठे दाखवतो? आपण डेबिटला दाखवतो. रेव्हेन्यू आपल्या सर्वांना माहित आहे, debit all expenses and losses, credit and all income and gains. This is the rule of nominal account. So as per the rules of nominal account, all expenses should be shown on debit side. So ट्रायल बॅलन्स मध्ये सर्व एक्सपेन्सेस कुठे असतात? डेबिट साईडला असतात. अँड ऑल इन्कम वी हॅव टू शो ऑन क्रेडिट. तरी तर तुम्हाला ट्रेडिंग अकाउंटचे एक पहिल्यांदा आपण ट्रायल बॅलन्स म्हणजे काय बघून घेऊ. तर लिस्ट ऑफ डेबिट अँड क्रेडिट बॅलन्स ऑफ ऑल लेजर अकाउंट. सर्व जे काही लेजर अकाउंट असतात त्या लेजर अकाउंटची जी काही लिस्ट असते, जी काही यादी असते, त्याला आपण ट्रायल बॅलन्स असं म्हणतो. ट्रायल बॅलन्सचे सुद्धा प्रकार असतात. कोणकोणते प्रकार असतात? ग्रॉस ट्रायल बॅलन्स, नेट ट्रायल बॅलन्स, तो आपण भाग लास्ट इयरमध्येच लर्न केलेला आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला मी ट्रायल बॅलन्सचे 2 प्रकार ऑन द बेसिस ऑफ कॉलमच्या आधारे मी तुम्हाला ट्रायल बॅलन्सचे 2 प्रकार सांगणार आहेत. 3 कॉलम ट्रायल बॅलन्स अँड 4 कॉलम ट्रायल बॅलन्स. आता हा किती कॉलमचा ट्रायल बॅलन्स आहे तुमचा? हा 3 कॉलम ट्रायल बॅलन्स आहे. आणि हा कितीचा आहे तुमचा? 4 कॉलम ट्रायल बॅलन्स. 4 कॉलम ट्रायल बॅलन्समध्ये 2 म्हणजे पर्टिक्युलर्स अमाऊंट रुपीज आणि पर्टिक्युलर्स अमाऊंट रुपीज हे असणार आहे. आणि 3 कॉलम ट्रायल बॅलन्समध्ये फक्त पर्टिक्युलरचा एकच कॉलम असणार आहे आणि डेबिट म्हणजे या ठिकाणी पर्टिक्युलरचा एक कॉलम गायब असतो. ठीक आहे. सो why we prepare trading account? What is trading account? So trading account is nominal account. So what is the rules of nominal account? The rules of nominal account is debit all expenses and losses, credit all income and gains. डेबिटला आपण एक्सपेन्सेस दाखवतो, क्रेडिटला आपण काय दाखवतो? इन्कम दाखवत असतो. सो ट्रेडिंग अकाउंट इज ओपन इन द ट्रेडिंग ऑर्गनायझेशन फॉर द पर्पज टू फाइंड आउट ग्रॉस प्रॉफिट और ग्रॉस लॉस. आपल्या बिझनेसला ग्रॉस प्रॉफिट पण होऊ शकतो, ग्रॉस लॉस पण होऊ शकतो. ग्रॉस प्रॉफिट कधी होणार? जेव्हा आपली क्रेडिट साईड जास्त असेल आणि डेबिट साईडला जर डिफरन्स येत असेल तर आपण ग्रॉस प्रॉफिट असं म्हणतो. तर बघा इथे डेफिनेशन पण दिली आहे तुम्हाला. ग्रॉस प्रॉफिट मीन्स काय? वेन क्रेडिट बॅलन्स इज मोर, जेव्हा क्रेडिटची टोटल जास्त असते आणि डेबिटला फरक येतो त्याला आपण ग्रॉस प्रॉफिट असं म्हणतो. आणि ग्रॉस लॉस म्हणजे काय?
किंवा डेबिटची टोटल जास्त आहे आणि या साईडला जर फरक आला तर त्याला आपण काय म्हणतो ग्रॉस लॉस. सो आयदर ग्रॉस प्रॉफिट और ग्रॉस लॉस. इफ वी आर अर्निंग ग्रॉस प्रॉफिट वी हॅव टू ट्रान्सफर दॅट बॅलन्स टू आवर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. तो बॅलन्स आपल्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला ट्रान्सफर करायचा आहे. कोणताही असो, प्रॉफिट असो असेल लॉस असेल, हा डेबिटचा क्रेडिट होतो आणि हा जर क्रेडिटचा असेल तर तो डेबिटला जाईल. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे पुढचा भाग. ठीक आहे. आता त्यानंतर आपण बघू, आपण नेक्स्ट डायरेक्ट आपण बोर्डाच्या बुकवरती जाऊ, बुककडे. ठीक आहे. तर एक डेफिनेशन दिली ट्रेडिंग अकाउंटची. आता बघा या ठिकाणी बाटली बॉयने काय सांगितले बघा. द ट्रेडिंग अकाउंट इंडिकेट रिझल्ट ऑफ बाईंग अँड सेलिंग ऑफ गुड्स वेल प्रिपेरिंग दिस अकाउंट द जनरल इस्टॅब्लिशमेंट चार्जेस आर इग्नोर्ड. तर ऍक्च्युली एका ठिकाणी काय सांगितलंय तुम्हाला की जो बाईंग अँड सेलिंग म्हणजे ट्रेडिंग अकाउंटमध्ये दोन जे मेन इम्पॉर्टंट बॅलन्स असतात ते कुठले असतात तुमचे बाईंग अँड सेलिंग असतात. हा ट्रेडिंग अकाउंटचा फॉर्मॅट आहे, फॉर्म आहे का नाही. तर तो ट्रेडिंग अकाउंटचा फॉर्मॅट आपण इथं बघू. ॲक्च्युली डिटेलमध्ये मी लिहिलेला आहे. सो इथं तुम्ही दोन्हीकडे बघू शकता. तर ट्रेडिंग अकाउंटचा हा फॉर्मॅट आहे. दिस इज नॉमिनल अकाउंट. डेबिट ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस, क्रेडिट ऑल इन्कम अँड गेन्स. तर आपण एक एक बॅलन्स आपण डिटेलमध्ये बघू शकता आणि ते लर्न करू शकता. सो दिस इज ओपनिंग स्टॉक. So when we are going to prepare trading account, first of all, my dear students, one thing you should be keep in mind. तुम्ही तुमच्या त्या डोक्यामध्ये ठेवूनच घ्या. तर हे काय ओपनिंग स्टॉकने या अकाउंटची सुरुवात करायची आहे आणि क्लोजिंग स्टॉकने या अकाउंटचा शेवट करायचा आहे. आणि त्यानंतर इथं परचेस लिहिणार आहात तुम्ही आणि या ठिकाणी तुम्ही काय लिहिणार सेल्स लिहिणार आहात. असा एकही प्रॉब्लेम असणार नाही ज्याच्यामध्ये परचेस आणि सेल्स असणार नाही. So this is very very important to balances of this trading account because परचेस आणि सेलिंग संबंधी जो काही खर्च आहे तो आपण या अकाउंटला दाखवित असतो. ठीक आहे. तर परचेस पैकी काही जर रिटर्न असेल, समजा काही माल खराब निघतो, तो जर आपण काय परत केला तर तो परचेस रिटर्न मानला जातो. आणि सेल्स मधून जो माल म्हणजे सेल्स केलेला माल आपण जेव्हा परत करतो त्याला आपण काय म्हणतो सेल्स रिटर्न असं म्हणतो. आता कॅरेज इनवर्ड. तर बघा इथं सर्व मी तुम्हाला दिलेलं आहे. कॅरेज इनवर्ड म्हणजेच काय खरेदीवरील माल परत. म्हणजे जेव्हा आपण एखादी वस्तू आपण खरेदी करतो आणि ती खरेदी केल्यानंतर तो माल आपण काय करतो, जर समजा काही खर्च करतो तर खर्च केल्यानंतर तो आपण ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला दाखवतो. फ्रेट. फ्रेट म्हणजे काय गाडी भाडे. आपण जसं तुम्हाला माहीत असेल तो माल आपल्या कारखान्यामध्ये आणावा लागतो, तो फ्रेट द्यावा, तो डॉक चार्जेस. हा जो इम्पोर्ट संबंधी एक्सपेन्सेस आहे तो. कस्टम ड्युटी, हा दिस इज ऑल्सो expenses which is related to our import. So we have to pay custom duty to our custom duty when we are going to buy goods from other country. Wages. पण ही वेजेस दोन प्रकारचे असतात. एक प्रोडक्टिव्ह वेजेस असतो आणि दुसरा कुठला असतो अनप्रोडक्टिव्ह वेजेस असतो. सो प्रोडक्टिव्ह वेजेस वी हॅव टू शो ऑन डेबिट साइड ऑफ ट्रेडिंग अकाउंट. ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साइडला दाखवणं गरजेचं आहे. त्यानंतर वेजेस अँड सॅलरीज. सो वेन here wages and salary, actually salary these expenses we have to show on profit and loss account debit side. सॅलरी आपल्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला दाखवणे आवश्यक आहे. परंतु जेव्हा वेजेस अँड सॅलरीज म्हटलं असेल तर इट मीन्स दॅट वेजेस आर मोर दॅन सॅलरीज. तर सॅलरीजपेक्षा वेजेस जास्त आहेत. आणि असा पण काही खर्च असतो कारखान्यामध्ये सुद्धा काही लोक काम करत असतात, त्यांना आपण मजुरी देण्यापेक्षा पगार देतो. त्याच्यामुळे हा सर्व ट्रेडिंग अकाउंट म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हा ट्रेडिंग अकाउंट म्हणजे आपला कारखान्याचा खर्च आणि कारखान्यापासून मिळणारं उत्पन्न हे दर्शवण्याचं काम ट्रेडिंग अकाउंटद्वारे केलं जातं. सो नेक्स्ट वन इज इम्पोर्ट ड्युटी. हा आयात शुल्क आहे. नंतर कोल गॅस. जेव्हा कारखान्यामध्ये आपण वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरिंग ऍक्टिव्हिटी करत असतो वी हॅव टू कन्वर्ट रॉ मटेरियल इन टू फिनिश्ड गुड्स. आपण कच्च्या मालापासून पक्का माल तयार करतो तेव्हा आपल्याला हे कोल कोक गॅसची गरज असते. मोटिव्ह पॉवर, जी काही इलेक्ट्रिसिटी असते ती खूप पॉवरची असणं आवश्यक आहे. जसं तुम्हाला माहीत असेल रेल्वेसारखे मोठमोठे इंजिन असतात ज्यांना 25,000 वोल्टची काय लागते पॉवर लागते. जसं आपल्याला मोबाईल बॅटरी चार्ज करण्यासाठी 50 वोल्ट हे सफिशियंट असतं. ठीक आहे. तर हे मोठी पॉवर म्हणजे हायली पॉवरफुल एनर्जी असते जी मोठमोठ्या मशिनरी रन करण्यासाठी यूज करतात. वॉटर असेल
ते आपण यूज करतो. ग्रीस असेल, मशिनरी वेल कंडिशनमध्ये किंवा मशिनरी रिपेअरिंगसाठी ते वापरत असतो आपण. रॉयल्टी ऑन परचेस, एक लक्षात घ्या, रॉयल्टी ऑन परचेस म्हणजे आपण एखादा माल खरेदी करतो, खरेदी केल्यानंतर त्याच्यावरती आपण रॉयल्टी देत असतो, तर तो भाग आहे. प्रायमरी पॅकिंग चार्जेस, नुसतं जर पॅकेजिंग चार्जेस असेल तर ते आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला घेतो. पण प्रायमरी म्हटलं तर आपण ते ट्रेडिंग अकाउंटला घेणार आहोत, आणि सेकंडरी म्हटलं तर तो कुठे घेणार आहोत आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला. सो दिस इज एक्सपेन्सेस. फॅक्टरी लाइटिंग, माय डिअर स्टुडंट, वन थिंग यू शुड बी कीप इन माइंड, दॅट इज ऑल एक्सपेन्सेस विच इज रिलेटेड टू फॅक्टरी. फॅक्टरी रेंट असेल, फॅक्टरी लाइटिंग असेल, फॅक्टरी इन्शुरन्स असेल, फॅक्टरी सॅलरी वेजेस असेल, वॉट एव्हर द एक्सपेन्सेस विच इज रिलेटेड टू फॅक्टरी, दॅट एक्सपेन्सेस are direct expenses, and all direct expenses should be show on trading account debit side. आपण हे ट्रेडिंग अकाउंटच्या कोणत्या साईडला दाखवत असतो? डेबिट साईडला दाखवत असतो. सो फॅक्टरी इन्शुरन्स मध्ये works manager salary. Here work manager salary means a person who works in our factory, but we are not going to wages, we have to pay salary because salary म्हणजे काय आहे तर मंथली दिली जाते. वेजेस म्हणजे काय, डेली किंवा वीकली देतो, त्याला आपण काय म्हणतो, वेजेस असं म्हणतो. तर जर समजा या साईडची टोटल जास्त असेल आणि या साईडला जर डिफरन्स येत असेल त्याला आपण ग्रॉस प्रॉफिट असं म्हणतो. आता ट्रेडिंग अकाउंटचे डेबिटचे बॅलन्स बघितले आपण. ट्रेडिंग अकाउंटचे मेन इम्पॉर्टंट बॅलन्स हे सेल्स आहे. सो देर आर टू टाइप्स ऑफ सेल्स. सेल्स हे दोन प्रकारचे राहू शकतात, ज्याप्रमाणे परचेस सुद्धा दोन प्रकारचे राहू शकतात, कॅश परचेस आणि क्रेडिट परचेस. तसं सेल्स सुद्धा दोन प्रकारचे राहू शकतात, एक क्रेडिट परचेस आणि सेल्स आणि दुसरं कॅश सेल्स. मी डिटेलमध्ये जात नाही, आपण प्रॉब्लेम बघणार आहोत. रिटर्न इनवर्ड, समटाइम्स अवर कस्टमर रिटर्न गुड्स बिकॉज दॅट गुड्स मे बी डिफेक्टिव्ह, दॅट गुड्स मे बी ॲज पर नॉट ऑर्डर, ऑर्डरप्रमाणे आपण माल दिला नसेल, सॅम्पलप्रमाणे ऑर्डर नसेल, इफ दॅट गुड्स आर डिफेक्टिव्ह, गुड्स डिफेक्टिव्ह असेल किंवा लॉस्ट इन ट्रान्झिट, माल आपण प्रवासामध्ये पाठवत असतानाच खराब झाला असेल, दॅट टाइम आवर कस्टमर आर गोइंग टू रिटर्न देअर गुड्स. ओके, दॅट गुड्स आर गोइंग टू बी रिटर्नेड बाय द कस्टमर. मग तो आपण इथून लेस करणार आहात आणि फायनल अमाऊंट आपण कुठे लिहिणार आहात, इथं लिहिणार आहात. इथं सुद्धा ठीक आहे, ही फायनल अमाऊंट आपण कुठे घेणार आहात, आउटर कॉलम मध्ये घेणार आहात. ऍक्च्युली लेस म्हटल्यानंतर आपण हे इनर कॉलम मध्ये घेणं आवश्यक आहे. ठीक आहे. नेक्स्ट, आता गुड्स लॉस्ट. माय डिअर स्टुडंट, वन थिंग यू शुड बी कीप इन माइंड, this is a trading account and all direct income we have to show on credit side. Those items which is related to our goods शी रिलेटेड काही असतील तर ते सर्व आपण पुढे दाखवणार आहोत ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला. जसं गुड्स लॉस्ट बाय फायर, आगीमध्ये माल जळून गेला, गुड्स म्हटल्यानंतर आपण ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला एक इफेक्ट दाखवणं गरजेचं आहे. जसं आगीमुळे माल जळून नष्ट झाला असेल किंवा चोरांमुळे आपला माल काही नष्ट झाला असेल तर तो सुद्धा तिथं दाखवणं आवश्यक आहे. किंवा गुड्स डिस्ट्रीब्युटेड ॲज फ्री सॅम्पल, आपण ती वस्तू काय केली, फ्री सॅम्पल म्हणून ग्राहकांना मोफत वाटप केली असेल तर ती इथे घेणार. जर समजा आपल्याला ट्रायल बॅलन्स मध्ये दिलं असेल तर ते ट्रेडिंग प्रॉफिट अँड लॉसला घेणं आवश्यक आहे. आणि जर समजा आपल्याला ऍडजस्टमेंट दिली असेल तर ते दोन इफेक्ट होतात, एक प्रॉफिट अँड लॉस आणि एक ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला. गुड्स लॉस्ट इन ट्रान्झिट, माल वाहतुकीमध्येच खराब झाला असेल तर. गुड्स विड्रॉन बाय पार्टनर, पार्टनरने स्वतःसाठी सेल्फ कन्झम्पशनसाठी गुड्स घेतला असेल तर तो इथे घेणार आहात. परत एकदा मी भाग तो रिपीट करतो. ओपनिंग स्टॉकने या अकाउंटची सुरुवात करायची आणि क्लोजिंग स्टॉकने या अकाउंटचा शेवट करायचा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणखीन काय महत्त्वाचं आहे, हे सुरुवातीचे कमीत कमी एवढे तरी बॅलन्स तुम्ही काय करा, इथं दाखवूनच घ्या, लिहूनच ठेवा. आणि हे सेल्स सुद्धा असणारच आहे, सेल्स शिवाय प्रॉब्लेम असणारच नाही. ग्रॉस लॉस कधी होतो, वेन एक्सपेन्सेस आर मोर, म्हणजे ह्या साईडची टोटल समजा जास्त असेल तर या साईडला जो डिफरन्स येईल तो डिफरन्स म्हणजेच काय तुमचा काय असणार आहे, ग्रॉस लॉस असणार आहे आणि तो आपण इथे घेणार आहोत. तर हे झालं तुमचं ट्रेडिंग अकाउंट. आता त्यानंतर आपल्याला बघायचं आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, पण व्हिडिओची लेंथ खूप वाढत आहे त्यामुळे तो भाग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. थँकिंग यू.